किती वर्षाचा झाला तू? 10. हे तेल ओरिजिनल तेल है ना, नो मिलावट वाला तेल. आता इथे काय चालू आहे? ते काय झालं, नारळ होते ना ते 2 नारळ खराब झाले. म्हणजे खोबरं वापरण्यासारखं नाही होतं, म्हणजे जरा वास येत होता खोबऱ्याला. तर मी काय केलं माहिती आहे, 2 नारळ आता टाकायचे कशाला, तर त्याचं आहे ना, मी पहिला खोबरा किसला ते, आणि त्याच्यानंतर हे किसलेलं खोबरं गरम पाणी आणि साधं पाणी टाकून ते वाटून घेतलं मिक्सर लावून. बघ हे खोबरं किती होतं बघ, 2 नारळाचं खोबरं. साधा पाणी आणि गरम पाणी टाकून मिक्स केलं. हा, एकदम पण गरम पाणी नको ना मिक्सर मध्ये, म्हणून थोडं कोमट पाणी घ्यायचं. त्यानंतर मिक्सर लावलं आणि आता त्याचा रस काढते. हे बघ. ओके, मग रस काढून काय करायचं? पाणी टाकून टाकून रस करायचा. रस करून झाला की तो आता मी तुम्हाला नंतर दाखवते काय करते. चालेल. आधी रस काढून घेते. आणि असा नाही रस काढायचा की तो 3-4 वेळा आहे ना, हे खोबरं असं दाबून दाबून घ्यायचं पिळून, आणि तो परत परत पाणी टाकून वाटायचं. जेव्हा त्याचं स्वच्छ पाणी येईल ना तेव्हा वाटायचं, थांबायचं. ओके, चालेल. हा, आता हे परत वाटायचं. परत परत वाटते. परत परत वाटायचं. म्हणजे जेवढा सफेद रस येईल ना तेवढा काढून घ्यायचा. म्हणजे 2-3 वेळा तर वाटतेच आहेत ना तू? हा, ही आता ह्याची 3री वेळ आहे. अच्छा. हा, ह्यात पाणी टाकून परत हे वाटून घ्यायचं. आता इथे आहे ना, पाणी टाकत टाकत मी 2-3 वेळा वाटून घेतलाय. आणि असं स्वच्छ पाणी येईपर्यंत वाटत राहायचं, पाणी टाकत टाकत. हे बघ, हे बघ, असा सफेद थोडा पाणी पाणचट पाण्यासारखा रस येईपर्यंत ते वाटत राहायचं आहे बघ. ओके, हा, चालेल. नाहीतर काय माणसं करतील, 2दा वाटतील आणि झालं. हा, म्हणून दाखवलं. सर्व असं दाबून घ्यायचं. आणि खाली हे दाखव, रस दाखव. रस आपण मी इथे काढून ठेवलाय. तेवढा रस झालेला आहे. हा, रस किती पण होऊ दे, मोठ्या टोपात ठेवायचा. ऍक्च्युली ते जास्त पाणीच असेल त्याच्यात मम्मी. हा, जास्त पाणीच असतो है ना. हा, त्याशिवाय ते सगळं निघून नाही येत ना. आता ह्याच्या पुढची प्रोसेस सांगते. आता मी ह्याच्यामध्ये तवीमध्ये ठेवलाय पूर्ण रस काढून, आणि झाकून आहे ना, आता याला 1 रात्रभर फ्रीज मध्ये ठेवायचा. हे 2 नारळाचं एवढं काढलं. हा, पाणी टाकून टाकून सगळं काढून घेतलाय त्यातला सफेद सफेद पाणी. आता हे फ्रीज मध्ये किती? 1 रात्र ठेवायचं. चालेल, मग उद्या बघूया ना आपण. हा, लहान मुलांसाठी ठीक आहे. नमस्ते. आज मी नारळाचं आहे ना, खोबऱ्याचं तेल कसं बनवायचं ते मी आता तुम्हाला दाखवते. पहिलं मी ते शॉर्ट दाखवलेलं आहे. आता मी हाय ना, रस काढून मी फ्रीज मध्ये ठेवला होता. ओके. हा, 1 रात्र ठेवायचा. आणि जास्त जास्त वेळ राहिला तरी चालतो, 1-2 दिवस राहिला तरी चालतो. हा, त्याला काही प्रॉब्लेम नाही. आता हे बघा कसं झालंय. हे बघ, तेल आहे ना, हे वरती आलंय. हे कुठे वरती, म्हणजे एकदम डीप फ्रीज मध्ये ठेवलं होतं का नॉर्मली खाली ठेवलं? नॉर्मली खाली ठेवलं होतं. आता हे पाणी आहे ना, काढून टाकायचं आहे. वरचं पाणी. हा, हे सर्व पाणी काढून टाकायचं. असं कसं झालं एकदम ते शेप त्याचा? जे आपण खोबऱ्यामध्ये पाणी टाकून रस काढला ना, तो पाणी काढून टाकायचा. हे तुटलं ते. हा, ते तुटला तरी चालतो. सर्व तुम्हाला शॉर्ट दाखवतो म्हणजे तुम्हाला सर्व समजेल आहे ना. आपण हे तेल बनवतोय ना. हा, हे खोबऱ्याचं तेल, आपण खोबरेल तेल म्हणतो ना, पॅरेशूट तेल. एक प्रश्न विचारू तुला मी. आता हा बघा, हा तेल आहे ना, तू खराब नारळ घेतले. होय. चांगले नारळ पण घेऊ शकतो का? चांगले नारळ पण घेऊ शकतो ना. असं नाही ना, नारळ आता किती महाग झाले ना, तेवढं आपण नाही करू शकत ना. समजा कोणाकोणाकडे काय होतं की एक्स्ट्रा नारळ होतात. हा, तर ते तेल बनवू शकतो ना. म्हणजे आपण खराब नारळ पासून पण बनवू शकतो आणि चांगले नारळ बनवू शकतो. हे बघ. ओके, हे आता तेलकट झालंय. आता काय करायचं? आता हे गरम करत ठेवायचं. चालेल. चांगलं तेल सुटेपर्यंत. ते आपण तूप बनवतो ना, हे तुपासारखंच आहे. चालेल, तू मी टायमर लावतो. टायमर लावायची पण गरज नाही, कारण हे आटून वितळायला पाहिजे. चालेल. तर आपल्याला किती वेळ लागते हे माहिती पडेल? ते माहिती पडेल. मी म्हटलं ते थोडासाच होय, म्हणून मी छोटी कढई घेतली होती. पण ते आहे जास्त, आता मी त्याच्यामध्येच गरम करते. हो, चालेल. 2 नारळाचा रस होता काढलेला.
चला आता किती वेळ लागते मी टायमर स्टार्ट करतो, किती वेळ लागते ते तुम्हाला आता नंतर दाखवतो. हा आता इथे बघा टायमिंग तुम्हाला दिसत असेल, म्हणजे 11-12 मिनटं झालेली आहेत आणि इथे बघा कसं दिसतंय ते. त्याला चांगलंच बॉईल आलेलं आहे. ओके, आता टोटल टाईम किती लागते ना ते पण तुम्हाला नंतर दाखवतो मी. आता इथे बघा 20 मिनटं झालेली आहेत आणि आता काय स्टेटस आहे आपलं? आता ते तेल सुटायला लागलाय ते बघ, वरती आले ना ते, आणि ते गाळ आहे ना तो खाली बसेल आणि सुगंध बघ कसा कोकोनट ऑइल सारखाच येतोय. आपण ओरिजिनल एकदम. पण खोबरेल तेलाची बाटली बघ कशी फोडल्यावर येतं हा तसंच येते ना. होय, तो गाळ आहे ना सगळा तर खाली बसायला पाहिजे. हा काय हा आपल्या तुपामध्ये होतं तसं काय? तसं तसं हे है ना? तसंच आहे. तसंच ना. हा फक्त मी कसं पाणी टाकत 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 तो रस काढला होता. मग कमी पाणी टाकून पण आपण चांगला रस काढू शकतो, बरोबर. घट्ट घट्ट. नाही तर ते पूर्ण रस आटवायला आहे ना खूप वेळ लागतो. बरोबर. मग ते म्हणून मी आयडिया म्हटलं जरा फ्रीज मध्ये ठेवते. हा. म्हणून फ्रीज मध्ये ठेवला, मग ते खाली पाणी राहिलं आणि वरती तेल होता, तेलाची साय पकडली. दुधाची मलाई कशी काढतो तशी. आता त्याला तेल सुटतोय बघ, कलर दिसतोय ना तेलाचा, वेगळा कलर दिसतोय. ओके. आता आपल्याला जायचं आहे. आता जायचंय आपल्याला. जायचं. चल आता याला किती वेळ आहे? झालं आता ते 10 मिनिटात होईल. ते 10 मिनिटानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे का? हा मग ते झालं ना गॅस बंद करायचा. ओके, मी इकडे बघा टायमर चालूच आहे आपला. आता आपण चाललो बाहेर. होय. हे गावाच्या पूजाचं आहे है ना. चला मॉडेल स्टेटसवर ठेवायला फोटो. स्टेटस स्टेटसवर उद्या फोटो ठेवायला. जरा या उंच होत येत ना कपू. पाठ देऊ का? हा नाही तू असं कर, मम्मी पाय असे कर. नको, मग असा वतमलेला दिसतात. माझं एकट्याचं का? एकट्याचं चला बाजूला एकट्याचं काढू द्या आता. ते फोटो बघूया. आमच्या सर्व व्ह्युअर्सला सांगायचं इकडे काय मॉडेलिंग बिल्डिंगचं काय काम बी असेल तर आमच्याकडे उंच मॉडेल आहे. एकदम उंच आहे बघा, हाईटला माझ्यापेक्षा जर उंच. अजून पाय जर बाजूला उभी राहा. नाही तुझ्यापेक्षा उंच नाही ना, माझ्यापेक्षा नाही ना, पण एवढी उंची फिमेल मध्ये असणं म्हणजे चांगली गोष्ट आहे. 170 160 ना नसणार बाय है ना बाई. बाई बघ केवढे आहेत. आवडलो काय? आवडलो. असे नारळ बाहेर म्हणजे वेस्ट घालण्यापेक्षा, कचऱ्यात टाकण्यापेक्षा आपलं असं तेल तरी निघतंय ना. तेल निघतो बघा. आता बघा इकडे 32 मिनिट झालेले आहेत आणि इकडे बघा पूर्ण. आणि थोडा आहे ना 10 मिनिटासाठी गॅस आहे ना बारीक करून ठेवायचा. ओके. म्हणजे तो गाळ आहे ना वरती येतो ना, उकळतो ना, तो खाली बसतो. म्हणजे आम्ही इकडे बघा सुरुवातीचे 20 मिनिटं आम्ही फास्ट ठेवले होते आणि 10 मिनिटं स्लो ठेवले होते. ठीक आहे. स्लो ठेवल्यामुळे तो सगळा गाळ खाली बसलाय. तेल आलंय बघा ना वरती, तेल आहे ना तो. तेल आलाय. चला आता आता हे तेल आहे ना मी ग्लासात होते, कारण आता काचीच्या बरणीमध्ये ओतला ना तर बाटली फुटू शकते ना. हो हो गरम गरम. हो हो नंतर आपण बरणी ठेवू शकतो. चालेल होत आता. आणि गॅस जरा बारीक केलाय मी, आधी बंद नाही करत आहे. आणि तिथे आमच्या काकांना आम्ही मोबाईल घेऊन दिलाय, तिकडे ते बघतात येत होता है ना मम्मी. तेल बघ, हातावर वाफ येते गरम गरम. होय गरम आहे ना. हे तेल ओरिजिनल तेल है ना, नो मिलावट वाला तेल. वा वा वा, घरगुती तेल. आणि ते बाकीचं काय करायचं? हे ते टाकून द्यायचं. घे वेस्ट आहे ना ते. ते वेस्ट. आणि हे ना आपण चांगले नारळ जर किसले ना, आपण ताजे नारळ किसून जर बनवलं ना, तर हे टाकायचं नाही, हे खव्यासारखा खायचा. चांगले असतील तर. चांगले असतील तर. ही टीप आहे तुम्हाला, म्हणून विचारलं मी. आता ते खराब आहे म्हणून ते बघा, ते कसं आहे ते कालपट आहे, ते फेकून टाका. ते फेकून टाकायचं. आणि ते आपण ताजे नारळाचं जर असं तेल बनवलं ना, तर ते खव्यासारखं खायचं. ते झालं. आणि तेल बघ ना, ओरिजिनल तेल. थोडं तर थोडं पण बोलतात ना ओरिजिनल है ना. आता हे असं आहे ना, कुशी करून ठेवायचं. म्हणजे थोडं थोडं तेल येईल, थोडं तेल येईल असं. असं उभं करून ठेवायचं. उभं करून ठेवायचं. झाली आपली रेसिपी. झाली. चला आता आपल्याला जायचंय. आता तेल आपलं ते खाली जमा झालं ना, की ते याच्यामध्ये ओतायचं. आणि थंड झालं की हे आपलं बाटलीत भरून ठेवायचं. चला. ओरिजिनल तेल. आता आम्ही सुजलसाठी बॅट आणले आणि ते बॅट बघा, बॅट आता मी हा गाळ आहे ना एकत्र केलाय, तरी पण त्याला तेल किती सुटलंय बघा. आणि गरम करायचा परत. बघ तेल सुटलंय ना, कितीतरी तेल आलं बघ त्याला. आता ते आपण असं याच्यावर काढून ठेवायचं. आपली गाळणी असते ना अशी पत्र्याची, स्टीलची, त्याच्यावरती हा गाळ काढून ठेवायचा.
आता आम्ही कुठे चाललो तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. आता आम्ही चाललो सुजलच्या बड्डेला आहे ना. हा. आमची ओला टॅक्सी आलेली आहे. पाऊस आहे ना. पाऊस आहे ना. तुमच्याकडे पण पाऊस पडतो का सांगा आम्हाला. आमच्या इकडे तर पाऊस पडतोय. चला हे काय चपलं बघ किती किती इकडे. चीफ गेस्ट लोक आलेले आहेत. लाईट लावा ना. लाईट ही लावा ना. केक आपल्यावर. आणि आमच्या सुनीता ताईचे हस्बंड. हाय करा. हाय. हे काढू का. हे साईडला ठेव. तू आली होती त्यांच्या घरी कधी. बसूया. सर्व छोट्या मुलांच्या बड्डेमध्ये सर्व छोटी छोटी मुलं आहे सर्व आहे ना. काम का किती वर्षाचा झाला तू. 10. बघा बघा. ताईनी तयारी काय केली बघूया. हा त्यांचा हॉल होता. हा बेडरूम. हा बेडरूम. बाहेर पाऊस बघ. तुझं नाव काय. काढायचं नसतं. हे कोणता लुक आहे हा तुझा. कोणता लुक आहे हा. मला माहित नाही. कसं मारतात 6 कसं मारतात. पाठीमागं लागेल बघा. असं 6 मारतात. माणसाचं डोळं कसं फोडतात. हा काय. हे सर्वांना ते पहिलं सर्वांना. टिफिन बॉक्स. ऍपल स्टँड आहे. पेन्सिल ऍपल स्टँड. शाळा आहे तरी मग पिननी फोडलं ते. काय ऑर्डर केली आहे. बिर्याणी. चिकन बिर्याणी. आमची पार्टी झालेली आहे आणि पार्टी चालू आहे जेवणाची. आमच्या विक्रोलीची स्पेशल एकदम छान आहे. आणि हे कोण माहितीये. ताईचे पप्पा. हा आता आपली सुनीता ताई आहे ना त्यांचे पप्पा. हा ते जेवते. हा जेवा जेवा. बाय बाय बाय. आमचं जेवण झालं. बिर्याणी खाऊन झाली. बड्डे पण झाला. हा आता आम्ही चाललो. चांगला बड्डे चांगला सेलिब्रेट झाला आणि थँक्यू तुम्हाला. थँक्यू फॉर कमिंग हिअर. हां